माझे प्रिय घोआ वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. इस खुशी का राज क्या है? क्या नाही आहे रास का खुशी काय नाही खय कधी नाही तर तोंड तुझा पडलेला असतं, आज तुझं एकदम नाहीच ग्लो इलो आहे वेगळंच. असं जोगलं. तर मित्रांनो, आज आहे पुष्पाचा घोळाचा वाढदिवस. पुष्पाने ठेवला आहे तिच्या व्हॉट्सॲपला स्टेटस, माय डिअर घो हॅपी बर्थडे. सकाळी सकाळी घोक विश केलं, शुभेच्छा दिलं. कसे दिलंस? कसे दिसतो आणि काय वेगळे देऊचे माझ्या प्रिय घोवा असं असं लोक बघतात तेवढे मागव सुद्धा. भाऊजी बघू होय, लोकांचं काय बघतस तू? तर घराकडे देईन मी. नाही नाही नाही, घरात आमका कळाक नको. सुमडीत शुभेच्छा दिली आमका चालत नाही मोठ्यान. माझ्या प्रिय घोवा वाढदिवसाच्या खूप एवढंच बोलायचं. पटकन पटकन पटकन. माझे प्रिय घोआ वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आता माझं घोआ शुभेच्छा काढतो.